तर यंग मुलींना भाकरी पण येते. बघ फुलली आहे बघ भाकरी बघ. टम फुगली फुलीसारखी. आता आपली मासवडी कापून दाखवते. आता टेस्ट एवढी गाडी फास्ट आलेली आहे. काय बनवलं? मासवडीचा ताट पूर्ण ग्रेव्ही सकट भाकरी. अरे वा. खाली झाली एक. नमस्ते. नमस्कार, मी पूनम आणि आता मी तुम्हाला मासवड्यांची रेसिपी दाखवते. त्याला लागणारं साहित्य एक कांदा, खोबरं, सुकं खोबरं, सफेद तीळ, हे हिंग आणि लवंग ह्याचा कूट आणि मीठ, हे लाल तिखट आणि हा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि चण्याचं पीठ आणि लसूण आणि जिरे हे आपल्याला फोडणीसाठी. आता तू पहिलं काय करते? आता मी आहे ना कांदा कट करून घेते. हे खोबरं किसायचं आहे. हो, खोबरं किसून देते तुला. हा ठीक आहे, चालेल. तुला किती खोबरं लागेल? ह्यातला अर्धा किसू का पूर्ण? हा, अजून थोडासा. कांदा आरामात काप. तुमच्या इकडे कटिंग चालू आहे, इकडे आमच्या दिलचा लंच डिनर चालू आहे. आता हा कांदा मी कट करून घेतलेला आहे तो सारणासाठी, वड्यांच्या सारणासाठी. आणि आता हा कट करते ना तो आपल्याला त्याचे कालवण बनवणार ना त्याच्यासाठी. असे बारीक बारीक स्लायसेस करायचे. आता मी ना हे खोबरं आहे ना असे बारीक बारीक स्लायसेस मध्ये ना कट करून घेते. एकदम पातळ स्लायसेस कट करायचे. 2 चमचे तीळ, सफेद तीळ घेतले. सफेद तीळ घेतले 2 चमचे. त्याला सगळेच भाजायचे आहेत ना? हा, विदाऊट ऑइल भाजायचे. लाल होईपर्यंत त्याला भाजायचे. पण इतके पण म्हणजे असे भाजायचे नाही जेणेकरून ते कडू लागतील. असं इतकं नाही, काळे नाही करायचे. ते भाजले की आवाज येतो ना त्यांचा. तडतड तडतड असं उडतात. मग ते भाजले समजायचे. हो. आता चांगले तीळ भाजले म्हणजे चांगले उडायला लागले. मग ते आपले भाजले. आता याला खाली घेऊया. हा, त्याच्यामध्ये काढून घे. आता आपण खोबरं जे किसून घेतलेलं होतं ते टाकूया. 2 चमचे. हा, 2 चमचे. ते पण असं खरपूस भाजून घ्यायचं. ते पण असं काळं नाही झालं पाहिजे. म्हणजे थोडं कडवाट लागणार. हो, थोडंच भाजायचं. खोबरं पण आपलं भाजले. हे आपण सेपरेट घेतले ना जरा. तर हा लसूण जो आहे ना तो एक 12 ते 15 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. तर आपण आहे ना आपण असं भाजून घ्यायचं बिना तेलाचं. इकडे मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकते. हा, एक कांदा घेतला तिने बारीक कापून सारणासाठी. आणि आता तो फ्राय करायचा. किती फ्राय करायचा? लाल होईपर्यंत. हा, ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचा. लाल पण ब्राऊन कलर जास्त फ्राय करायचा. कोणकोणत्या बघितल्या रेसिपीज? त्यानंतर मग मी बिर्याणीची रेसिपी बघितली. त्यानंतर सूप बघितलं काकींचा. त्यानंतर मग तुमच्या पण दिवाळीच्या रेसिपीज बघितल्या. चकली, करंजी, मग वेगवेगळ्या मिठाई बनवलेल्या त्या पण बघितल्या. आणि आता पण मग मी म्हणजे प्रत्येक रेसिपी बघते. असं याला ना व्यवस्थित असं छान भाजून घेतला ना तर तो मऊ होतो. आणि मग वडीमध्ये पण त्याची टेस्ट छान लागते. एकदम फास्ट केला ना गॅस की तो पूर्ण जळणार. वरणावरना करपतो. हा, करपतो. म्हणून मग स्लो गॅसवरतीच त्याला व्यवस्थित असं ब्राऊन करून घ्यायचा.
खोबरं जे कालवणासाठी आपण कट करून घेतलेलं होतं ते फ्राय करून घेते. आता खोबरं पण चांगलं लाल होईपर्यंत तिने भाजलंय मस्त. खोबरं पण मस्त आहे, त्याला थोडं पण जास्त भाजायचं नाही, नाहीतर त्याचा कडवटपणा कालवणामध्ये उतरतो. काढून घेते. आता कांदा आता तो कांदा तू कालवण्यासाठी भाजते ना? हो, आम्ही कालवणासाठी म्हणून तो उभा चिरलाय आणि हा फ्राय करून आपल्या घेते. आपल्या सारणासाठी. आता ना हे तीळ जे भाजलेले होते ना ते वाटून घेऊयात. बारीक पावडर नाही करायची, बस इतकंच. एकदाच फिरवायचं ना? बस एकदाच फिरवायचं. हम्म. आता हे जे काढलेलं होतं ना कांदा खोबरं, हे आपण वाटून घेऊया कालवणासाठी. हा मसाला कसला आहे आणि हा मसाला जो आहे ना आपला घरचा मसाला असतो ना, कांदा लसूण कांदा लसूणचा मसाला, तो आहे हा. तो पण आपण वाटून जेव्हा वाटण करतो ना तेव्हाच टाकला ना की मग तो मिक्स होतो व्यवस्थित त्या वाटणामध्ये. 1 चमचा 1.5 चमचा आहे. आपल्याला जसं कालवण पाहिजे तसं का घ्यायचं ना? जितकं तिखट पाहिजे हा तितकं. तितकं घ्यायचं. हे असं वाटून झालंय बघा. हम्म. बारीक पेस्ट वाटायची पाणी टाकून टाकून. आता ना मी वडीचं सारण बनवून घेते आणि हे बघा त्याच्यामध्ये हे जे हिंग काढलेलं होतं ना ते पण ऍड केलंय. ही लाल तिखट हे आपल्या पहिला तिने टाकलं ना काली मिरी होतं. हा, काली मिरी टेचून घेतलेली काळी आणि मिरी, त्याच्यामध्ये थोडासा हिंग हिंग, थोडासा हिंग आणि लाल तिखट चवीनुसार. म्हणजे थोडासा घ्यायचा. हा म्हणजे थोडासा जितकं आपल्याला तिखट पाहिजे तितकं. हे आपलं मीठ. मीठ घ्यायचं. हा, मीठ चवीनुसार. आता कोथिंबीर पण त्याच्यामध्ये मी टाकते. आता हे सगळं ना एकजीव करून घ्यायचा. हे आपलं वडीचं सारण. म्हणजे 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे? त्याच्यामध्ये जिरे आणि लसूण चेचून घेऊन टाकायचे. अच्छा. चेचू ना? हा चेच. आता तिथे 2 चमचा तेलामध्ये आहे ना तिने जिरा आणि लसूण चेचून घेतले एकदम बारीक. तो ठेचा मी आता तेलामध्ये टाकते. लाल तिखट थोडस आणि आपल्याला तिखट जेवढं पाहिजे असेल ना हा, तसं टाकायचं. आणि मीठ चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकलंय. आता याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन घेतलं तर 1 वाटी पाणी टाकायचं. आता तिथे 1 वाटी बेसन घेतलंय ना, 1 वाटी पाणी टाकते. आता उकळी येऊन द्यायची आणि गुडगुड्या येतील ना तेव्हा पीठ सोडायचं. पुन्हा मी मासवड्या तुमच्याकडे रोज बनतात असे घरी? नाही, कधीतरीच बनवतो. म्हणजे जेव्हा पाहुणे येणार असतील किंवा आणि स्पेशल ओकेजन्स वर असं कधी? ही मासवडी आणि आपण अशीच बनवतो ना याचे पाटवड्या. पाटवडीचा पण रस्सा बनवतात आहे ना? पाटवड्यांचा पण असाच सेम रस्सा Same. बनवतात. आणि त्या पाटवड्या म्हणजे कालवणासोबत खातात. पाटवडीमध्ये मसाला भरत नाही, ते हे सारण भरत नाही. सारण नाही भरत ते. ही मासवडी अशी नाही बनवली ना पप्पू तर ही अशी पण आपण थापू शकतो. थापून त्याच्या वड्या कापू शकतो. पाटवड्या आपलं पाणी उकळलं ना की आपला गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये पीठ सोडायचं. थोडं थोडं करून ढवळून घ्यायचं. आणि कंटिन्यूस असं हलवत राहायचं कारण का गोळ्या होतात नाही. तर असं कोणाला जमलं नाही ना सुकं पीठ तर ह्याची पेस्ट बनवायची. म्हणजे खाली जसं पाण्यामध्ये पाणी टाकून जरा घट्ट पेस्ट बनवायची आणि नंतर मग आणि ते पाण्यामध्ये शिजवून ओतायचं. मग असं टेन्शन नाहीये. हा, म्हणजे गोळ्या होत नाही. गोळे होत नाही. आता हे कंटिन्यूस असं हे करायचं, हलवायचं म्हणजे ना त्याच्या गोळ्या होत नाही. आणि हे ना पीठ आहे ना असं सोडलं पाहिजे, कढई सोडलं पाहिजे. मग त्याच्यावरून कळतं की पीठ शिजलंय. अजून शिजलं नाहीये. अजून हे शिजलं नाहीये. ते म्हणजे गोळा होतो त्याच्यामध्ये. आता ना आपण
याला ना तर ते थोडंसं असं शिजायला लागलंय. तर आता आपण झाकण ठेवूया याच्यावरती. आता हे पीठ सोडलंय कढईनी, म्हणजे ते तयार व्हायला आलंय. तरी पण आपण आहे ना एक वाफ द्यायची. असं सोडून देऊ. आता आपलं इथे पीठ झालंय तयार. आता आपलं गॅस बंद करूया आणि आपलं पीठ बघूया. झालंय. झालंय. आता हे पीठ आपण आहे ना ओल्या रुमालावर काढून घ्यायचं हा. आहे. पण रुमालाला पहिला आहे थोडंसं ना पाणी लावायचं व्यवस्थित, असा कॉटनचा आपला कपडा वगैरे घ्यायचा हम्म. पातळ, म्हणजे आणि तो त्याच्यावरती पीठ काढायचं. पाण्याचा हात घ्यायचा आणि ते गरम गरम मग थापायचं. बस. आता ना हे जे सारण आहे ना मध्ये ना असं स्प्रेड करून घेऊया. सर्वीकडे स्प्रेड करायचं हा, ना? सर्वीकडे स्प्रेड करायचं. तिळाचा घमघमाट सुटलाय है ना. हम्म. जास्त तिळाचाच येतोय, तिळाचा सुगंध सुटलाय. आता आपल्याला शेप द्यायचा. हे बघ असा शेप द्यायचा. ट्रायंगल सारखं का असं वरती चिपते येते तसं. हा, इथून पण शेप. आणि गरम आहेत ना ते अजून? गरम आहे. ते आता थोडं सुकलं ना ते होणार बरोबर. सुक मस्त छान आहे. आकार आता इथूनच छान दिसतोय. एकदम म्हणजे व्यवस्थित प्रेस करायचं त्याला, सगळीकडून इक्वली आलं पाहिजे ते. टायटॅनिक बोट. टायटॅनिक बोट. आता त्याला थंड होऊ देऊया थोड्या वेळ आणि नंतर मग कट करायचं. आता कुठे आहे? पंख्याखाली? हो. आता हे ना थंड करायला ठेवूया 5-10 मिनिटं, कालवणला फोडणी देईपर्यंत. कालवण होईपर्यंत. हा. दिलू एका डोळ्याने बघते तुला. एक डोळा ओपनच आहे. एका डोळ्याने बघते. हाताला झोपताना हात नाही लावू शकत ना. नको तू हात लावू, तू आता स्वयंपाक करते ना. अरे हा. आणि ती उठेल. चांगली झोपली आहे. ते आता याच्यामध्ये आपलं बेसनचं पीठ शिजवलेलं ना वडीचं, ते आपलं पीठ लागलेलं असतं ना कढईला, ते असं काढून घ्यायचं पहिलं, कारण ते आपण कालवणामध्ये वापरू शकतो. आता ना थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं म्हणजे 2 चमचे. त्याच्यात कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता असा तडतडला ना त्यानंतर मसाला टाकायचा. स्पून वाटलेला मसाला. हा, वाटलेला मसाला. गॅस ना स्लो केलाय. आता मसाला आहे ना आता थोडासा भाजून घ्यायचा. फ्राय करून घ्यायचा. तर इथे आपण जरासा तेल सुद्धा टाकलं परत करी येण्यासाठी. आता हे आपलं मसाल्याचं भांडं, ते पाणी टाकून घेतलंय. आता किती पातळ घट्ट पाहिजे बघ. अजून थोडं पाणी नाही, ते आपल्याला पीठ टाकायचं ना त्याच्यामध्ये. हा. आता बरोबर आहे. ती कन्सिस्टन्सी अशीच इतकीच पाहिजे, एकदम पातळ. आता मीठ टाकायचं. बस. आता मी इकडे ज्वारीची भाकरी करते. मासवडी आणि आपला रसा बनवलाय ना, त्याच्याबरोबर खायला एक भाकरी भाजते. पूनम, भाकरी फर्स्ट टाइम कधी तू भाजलेलीस? 12th ला असताना. 12th ला असताना. पाणी ना टाकताना आहे ना थोडं थोडं करून टाकायचं, हा, थोडं नाहीतर थोडं मग करून. भाकरी पण वळत नाही. आता इथे आपण 9-10 मिनिटांनी गॅस घालवलाय ते आपलं घालवलंय, आपलं मस्त झालंय पूर्ण. रस्सा. आता आपण मासवडी बनवली ना, त्याच्यासाठी हा रस्सा आणि रश्श्याबरोबर खायला भाकरी. आता ती भाकरी करून दाखवते. अशी भाकरी तू रोज घरी बनवतेस? हो.
संपलाय. आता ना याला पाणी लावायचं. तिकडे हट्टे केला तुझा. अशा मम्मी भाकरी पासून चांगले चटके लागत असतील ना मी. लागतात चटके. व्हिडिओ मध्ये सांगितलंय ना हम्म. हाताला लागतात चटके. मला पण खूप वेळा भाजलंय. आता इथेच भाजलं काल परवा. भाजलाय ना. पाणी थोडंसं सुकत आलं ना की आपण पलटी करायची. गॅस फास्टच ठेवायचा. ते पण दुसरी. बनवते. आता ही आगेवरती का? गावाला चुलीत टाकतात ना. हम्म. चुलीत अशीच करतो. एक भाकरी खाल्ली तरी बास बस. है ना. हो. फुलते भाकरी बरोबर. अरे वा. तर यंग मुलींना भाकरी पण येते. बघ फुलली आहे बघ भाकरी बघ. हम्म. टम फुगले पुरीसारखी. आता आपली मासवडी कापून दाखवते. हे आपले सर्विंगचे कांदे राईट. असंच डायरेक्ट ठेवायचा. आता मी याला गार्निशिंग करते कोथिंबीर टाकून. नाव इट इज रेडी टू इट. दाखवा प्लेट आम्हाला उचलून. मासवडी रसा भाकरी प्लेट तयार. तर इथे बघा आपली मासवडी रेसिपी एकदम रेडी आहे. आता सर्वात आधी आपण टेस्ट करून बघू की आपली मासवडी कशी झाली. कसं झाला रसा? मला तर छानच. एकदम रसा छान झाला. मीठ व्यवस्थित आहे, मसाला व्यवस्थित आहे. आता मग मासवडी खाऊया सर्वात आधी. मग तुम्ही म्हणता ना मम्मीला देत नाही. मम्मी खाते अशी? नाही खात वाली. हा बघा अशी करते मम्मी. कधी खात नाही हातातून. मस्त वाटलं आतमध्ये खायला. आतमध्ये ते मस्त एकदम मसालेदार असं वाटलं ना खायला मसाला. मसाला कोटिंग सुंदर आहे. आणि त्याच्या कोटिंग मुळे ते अजून चांगलं वाटलं खायला. डिझॉल्व पण झालं. म्हणजे भाकरी सोबत हे खायला मस्त आहे. भाकरी सोबत खायचं आणि भातासोबत पण छान लागतं. म्हणूनच बोलले ना हे स्पेशल माणसं आल्यावर किंवा असं पाहुणे आल्यावर आपण बनवतो ना. आणि डिश स्पेशल आहे ना तशी ती. रेसिपी एकदम छान आहे. प्रोसेस याच प्रोसेसनी बनवलं तर रेसिपी एकदम चवीला एकदम छान लागेल. नक्कीच बनवा. आणि पूनमला आपल्यातर्फे आणि युट्यूब फॅमिली तर्फे थँक्यू. कारण ती एवढी चांगली रेसिपी बनवून आपल्याला. थँक्स तुम्हाला दोघांना. तुम्ही मला इन्व्हाइट केला आणि ही ऑपॉर्च्युनिटी दिली इकडे टॅलेंट दाखवण्यासाठी. थँक्यू सो मच. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा. आणि थँक्यू तुम्हाला सुद्धा.